हॅलो फ्रेंड्स, मी मुकुंदा माळी ब्राईट फ्युचर क्लासेस पातोंडा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीच्या टेक्स्टबुकमधील लेसन नंबर 4.5 फेस्टिवल्स ऑफ नॉर्थ ईस्ट इंडिया ईशान्य भारतातील सण या लेसनचा वॉर्मिंग अप व चिटचॅटचा भाग पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. वेलकम बॅक फ्रेंड्स. 4.5 फेस्टिवल्स ऑफ नॉर्थ ईस्ट इंडिया वॉर्मिंग अप चिटचॅट. क्वेश्चन नंबर 1. डू यू लाईक टू सेलिब्रेट फेस्टिवल्स? तुम्हाला सण साजरे करायला आवडतात का? आन्सर यस, आय लाईक टू सेलिब्रेट फेस्टिवल्स. क्वेश्चन नंबर 2. व्हाय डू यू एन्जॉय फेअर्स अँड फेस्टिवल्स? तुम्हाला यात्रा आणि सणांचा आनंद घ्यायला का आवडते? आन्सर I enjoy fairs and festivals because they are all fun and merrymaking. Eat sweets, buy things we like, and meet friends and relatives. Question number 3. What are the different festivals celebrated in our state? आपल्याला या प्रश्नामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यात कोणकोणते सण साजरे केले जातात हे सांगायचे आहे. आन्सर The festivals celebrated in our state are दिवाळी, गणेश चतुर्थी, शिव जयंती, दसरा, होली, मकर संक्रांती, ख्रिसमस, रमजान एक्सेट्रा. क्वेश्चन नंबर 4. डू यू नो फेस्टिवल्स विच आर सेलिब्रेटेड इन अदर स्टेट्स? या प्रश्नामध्ये आपल्याला इतर राज्यामध्ये साजरे केले जाणारे सण माहिती आहेत का ते सांगायचे आहे. आन्सर आय नो सम फेस्टिवल्स सेलिब्रेटेड इन अदर स्टेट्स. दे आर बैसाखी, पोंगल, ओणम, दुर्गापूजा, रथयात्रा, छठपूजा एक्सेट्रा. क्वेश्चन नंबर 5. व्हॉट इज द रिलेशन बिटवीन सीझन्स अँड फेस्टिवल्स? ऋतू व सण यांच्यामध्ये कोणता संबंध असतो तो आपल्याला या प्रश्नामध्ये सांगायचा आहे. Answer most of the festivals are related with harvesting and sowing seasons and based on the agricultural activities of the farmers. Question number 1. Read the names of the festivals celebrated in our country. Discuss in your group and write down why they are celebrated. आपल्याला या प्रश्नामध्ये आपल्या भारतात साजरे केले जाणारे काही उत्सव दिलेले आहेत व हे उत्सव का साजरे केले जातात ते आपल्याला या ठिकाणी सांगायचे आहे. 1. दिवाळी. इट मार्क्स लॉर्ड कृष्णाज ट्रिम्प ओव्हर नरकासूर. पीपल वर्शिप लक्ष्मी, द गॉडेस ऑफ वेल्थ, फॉर फ्युचर प्रॉस्पेरिटी. 2. होली. इट इज अ स्प्रिंग फेस्टिवल हेल्ड ऑन फुल मून डे ऑफ फाल्गुन in March or April. It signifies the victory of good over evil. People celebrate Rang Panchami for fun and frolic. 3. Ramzan. It is the holy month for Muslims. The festival Eid ul Fitr is celebrated after fasting the whole month of Ramzan. 4. Dasera. This festival is celebrated in the memory of Lord Ram's victory over Ravana. It signifies the victory of good over evil. 5. Christmas. This festival is celebrated on 25th December as of the birth of Lord Jesus Christ. It is related with family reunion and merrymaking. 6. Makar Sankranti or Pongal. Pongal is celebrated in Tamil Nadu in the beginning of the harvesting season. Question number 2. Write down any 5 features that are common to all festival celebrations. मित्रांनो, आपण जे सर्व उत्सव साजरे करतो त्या उत्सवांचे काही 5 कॉमन फीचर्स आपल्याला या प्रश्नामध्ये लिहायचे आहेत. 1. Buying new clothes. 2. Making different and special food items.
3. Cleaning and decorating the houses. 4. Meeting friends and relatives. 5. Music, dances in most of the festivals. Question number 3. Frame words related to the following topics as per instructions. मित्रांनो, आपल्याला या प्रश्नामध्ये पुढे काही शब्द दिले आहेत व त्या ठिकाणी दिलेल्या सूचनानुसार त्यांना संबंधित शब्द आपल्याला लिहायचे आहेत. 1. फेस्टिवल्स रिलेटेड वर्ब्स. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला उत्सवाशी संबंधित असणारी काही क्रियापदं लिहायची आहेत. एक आपल्याला दिलेले आहे सेलिब्रेट. रिलेटेड वर्ड लिहूया. एन्जॉय, डान्स, डेकोरेट, सिंग. नेक्स्ट वर्ड म्युझिक. रिलेटेड ॲडजेक्टिव्ज. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला संबंधित विशेषणे लिहायची आहेत. 1 इज गिवन फॉर अस. लाऊड, क्लासिकल, पॉप, सॉफ्ट, क्लिअर. पुढील शब्द आपल्याला दिलेला आहे डान्स. रिलेटेड नाउन्स. या ठिकाणी आपल्याला संबंधित नामे लिहायची आहेत. स्टेप्स, म्युझिक, कॉस्ट्यूम्स, फॉर्म्स, रिदम. या प्रकारे मित्रांनो आपण 4.5 फेस्टिवल्स ऑफ नॉर्थ ईस्ट इंडिया या लेसनचे या व्हिडिओमधून वॉर्मिंग अप चिटचॅटचे प्रश्न पूर्ण केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्स फॉर वॉचिंग फ्रेंड्स.